किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीत ओल्या काजू आणि जवळ्याची भाजी। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आम्ही बनवणार आहोत काजूची भाजी। तर तुम्ही बघू शकता, हे बघा या काजू आहेत, ते आता मी वेळीवर कापून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता, हे बघा असं वेळीवर कापून घ्यायचं आहे आपल्याला। तर तुम्ही बघू शकता, हे बघा हे सर्व असे मी कापून घेतले आहेत आणि आता आपण गर काढून घेऊया। हे बघा हे असं पकडायचं आहे आपल्याला आणि एका साईडने असं कपड्याने पकडायचं आहे, डिंक लागतो। आणि हे बघा असे गर काढायचे आहेत आपल्याला आणि एका साईडला हे बघा या पद्धतीने असं आपण गर काढून घ्यायचं आहे आपल्याला। हा बघा चमच्याने काढले तरी चालतील। हे बघा तर आता हे सर्व गर आपण काढून घेऊया या पद्धतीने। तर तुम्ही बघू शकता, हे बघा काजूचे गर ज्यावेळी आपण काढतो आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कोमट पाण्यामध्ये टाकायचे आहेत। कोमट पाण्यामध्ये टाकल्यामुळे हे बघा ह्याची जी सालं असतात ती व्यवस्थित निघतात। हे बघा तर याच पद्धतीने मी सर्व सालं काढून घेतली आहेत। आता एक वेळा मी स्वच्छ धुवून घेते आणि भाजी बनवायला सुरुवात करूया। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी काजूचे गर आहे ना स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यासाठी हे बघा इथे मी एक बटाटे घेतले छोटी कापून आणि इथे 2 वांगी घेतली आहेत छोटी आणि आज जोला टाकून बनवणार आहे। तर हा बघा जोला पण घेतला आहे मी, स्वच्छ साफ करून घेतला आहे। तर तुम्ही बघू शकता, आता हे बघा मी इथे एक कढई ठेवली आहे। कढईमध्ये आपण 2 पळी तेल घालून घेऊया। हे बघा तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा मी एक छोटा कांदा घेतला आहे कापून आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घेतली। आता हे मी सर्व घालून घेते, कांदा आणि कढीपत्त्याची पानं। आणि जरा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कांदा भाजून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, बघा आपला कांदा भाजून आणलेला आहे। आता यामध्ये मी आहे ना मग हळद घालून घेते, पाव चमचा हळद घालूया, 1 चमचा धना पावडर घालून घेऊया आणि हा बघा मालवणी मसाला आहे, 1 चमचा मोठा भरून आणि थोडंसं घालून घेऊया आपण। मसाला माझा घरगुती आहे आणि हा खूपच चांगला बनतो। याचे 2 व्हिडिओ बनवून टाकले आहेत मी मस्त मालवणी किचनवरती, ते तुम्ही बघू शकता। आणि हा तिखट पण नाही आहे, एकदम व्यवस्थित आहे। त्यामध्ये हे बघा मी कोथिंबीर घालून घेते आणि आपण गॅस स्लो करायचा आहे, मसाले करपतील आणि मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता आपण पहिला यामध्ये बटाटा घालून घेऊया। बटाटे शिजायला वेळ लागतो म्हणजे बघा पहिलं बटाटे घालून घेते आणि बघा व्यवस्थित असं मिक्स करते। बघा 2 मिनिटं मी झाकण ठेवून घेते। तुम्ही आता बघू शकता, बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। आता मी यामध्ये वांग पण घालून घेते बघा आणि परत असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये बघा 1 ग्लास मी पाणी घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करूया। तुमची भाजी जास्त असेल तर तुम्ही 2 ग्लास किंवा 1.5 ग्लास पाण्याचा वापर करू शकता। लावून आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता, बघा 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण काढून घेऊया आणि एकदा असं परतून घेऊया। आणि यामध्ये आता हे बघा काजूचे गर घालून घ्यायचे आहेत आपल्याला। हे बघा काजूचे गर घातले, आता आपण व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घेऊया। आणि आपल्याला आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे, हे बघा। आणि आपलं मालवणी वाटण पण घालून घ्यायचं आहे। आणि वाटण जे आहे ना ते मी बनवून ठेवते फ्रीजमध्ये, ते मी घालून घेते। याचा पण व्हिडिओ मी बनवून टाकला आहे मस्त मालवणी किचनवरती, ते तुम्ही बघू शकता। तर आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे असेल त्या हिशोबाने आपण वाटण टाकू शकतो। ते बघा आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला आपल्याला परत 5 मिनिटं शिजून घ्यायचं आहे। तर आता तुम्ही बघू शकता, बघा 5 मिनिटं झालेली आहे आणि आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया। आणि बघा आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि आता
आता आपल्याला जोला घालून घ्यायचा आहे. जोला नंतर घालायचा आहे. बटाटी वांगा वगैरे सर्व शिजल्यानंतर आपल्याला जोला घालायचा असतो. तर आता हे व्यवस्थित मिक्स करते आणि जोला घालून घेते. त्यामध्ये हा बघा मी स्वच्छ जोला 3 वेळा धुवून घेतला आहे आणि आता आपण त्यामध्ये जोला घालून घेऊया. हा बघा जोला घातल्यामुळे जी आपली काजूची भाजी आहे ना खूप छान बनते. एकदा नक्की असं करून बघा तुम्ही. आणि जर तुम्हाला जोला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. जोला घालून झालेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करूया. आणि आता आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. जोला घातल्यानंतर जोला लगेच शिजतो. तर यामध्ये आता मी कोकम घालून घेते. कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचा वापर केला तरी चालेल. तर मी ते 4 ते 5 कोकम घालून घेतलं आहे. आणि हे बघा आता व्यवस्थित असं मिक्स करते आणि झाकण लावून आपल्याला 2 मिनटं शिजून घ्यायचं आहे. आता तर तुम्ही बघू शकता हे बघा 2 मिनटं झालेली आहेत आणि आपली बघा भाजी मस्तपैकी काजूच्या घराची तयार झालेली आहे. आता त्यावर मी थोडी कोथिंबीर घालून घेते. तर तुम्ही बघू शकता हे बघा आपली काजूची घराची भाजी मस्तपैकी बनवून तयार झाली आहे. आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.